जेल रोड छत्रपति शिवाजी चौक येथे दशक पंचक जेल रोड शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने छत्रपति शिवजन्मोत्सव निमित्त दिनांक 18 फेब्रुवारी ते 22 फेब्रुवारी पर्यंत विविध कार्यक्रमांचे आयोजन करून शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्याचे आयोजन केले आहे। त्यानुसार 18 फेब्रुवारीला शिवजन्मोत्सवाच्या पूर्वसंध्येला शिवजन्मोत्सवाच्या रंगमंचाचे उद्घाटन शिवव्याख्याते युवा प्रबोधनकार प्राध्यापक जितेंद्र मेटकर यांच्या उपस्थितीत श्रीफळ वाढून करण्यात आला। तसेच यावेळी समिती अध्यक्ष धनंजय लोखंडे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या आय लव्ह जय शिवराय या सेल्फी पॉइंटचे उद्घाटन उत्साहात संपन्न झाले। यावेळी समितीच्या वतीने उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला। यावेळी समिती अध्यक्ष धनंजय लोखंडे आणि भाजपा पदाधिकारी सचिन हांडगे यांनी या उपक्रमाची माहिती देत उपस्थितांना शिवजन्मोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या। फेब्रुवारी शिवजन्मोत्सव सोहळा, त्या निमित्ताने दशक पंचक जेल रोड शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने आय लव्ह जय शिवराय नाव इथं प्रकाशित केलेलं आहे। सर्वांनी पुऱ्या जेल रोडकरांनी सेल्फीचा आनंद घ्यायचा आहे। सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा। छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती अवघ्या राष्ट्रभर हिंदुस्थानभर साजरी होत असताना नाशिक रोड आणि जेल रोड पॅटर्न म्हणून शिवजयंती कायम चर्चेत राहिली आणि वेगळ्या पद्धतीने आणि वेगळ्या उपक्रमातून युवक आणि शिवभक्त या ठिकाणी वेगवेगळे उपक्रम करत असतात। त्याचाच एक भाग म्हणून शिवजयंती उत्सव समिती दशक पंचक जेल रोडच्या वतीनं अध्यक्षांनी त्यांच्या संकल्पनेतून आय लव्ह शिवराय हे नाव या ठिकाणी प्रकाशित करून या जेल रोड भागात नव्हे पुऱ्या नाशिक रोड भागात एक सेल्फी पॉइंट तयार केला, याबद्दल सर्व जेल रोडकरांच्या वतीनं नाशिक रोडकरांच्या वतीनं उत्सव समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं आणि अध्यक्षांचं या ठिकाणी अभिनंदन करावं तेवढं कमी आहे। शिवव्याख्याते युवा प्रबोधनकार प्राध्यापक जितेंद्र मेटकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे विविध पैलू उलगडत उपस्थितांना आपल्या व्याख्यानाने मंत्रमुग्ध केले। जगात सर्वाधिक पुतळे छत्रपती शिवरायांचे आहेत आणि या पल्याड जाऊन संपूर्ण जगभरामध्ये छत्रपती शिवरायांची 190 पेक्षा जास्त मंदिरं आहेत आणि आपल्या मराठी माणसांसाठी सगळ्यात महत्वाची आणि आनंदाची गोष्ट अशी, मला नाशिकमध्ये बोलताना या ठिकाणी आनंद या कारणाने होतोय की छत्रपती शिवरायांचं पहिलं मंदिर राजाराम महाराजांनी 1695 सिंधुदुर्गमध्ये बांधलं शिवराजेश्वर मंदिर, दुसरं मंदिर औरंगाबाद मध्ये एका छोट्याशा गावात जवळ की बाजार नावाचं एक छोटस गाव आणि त्या ठिकाणी ग्रामस्थांच्या निधीतून मंदिर उभं राहिलं आणि उत्तर महाराष्ट्रातलं एकमेव मंदिर जे आहे ते नाशिक मधल्या म्हसरूळ मध्ये छत्रपती शिवरायांचं मंदिर आहे। 350 किलोची पंचधातूची छत्रपती शिवरायांची मूर्ती ज्या शहरात आहे, एकूणच काय की ज्या मातीला प्रभू रामचंद्रांचे पण पाय लागले आणि तिथं छत्रपती शिवरायांचं पण मंदिर आहे म्हणून नाशिक मध्ये बोलताना मला आनंद होतोय। रात्री 12 वाजता प्रचंड जनसमुदायात राजा श्री छत्रपतीजी यांचे पूजन करून फटाक्यांची प्रचंड आतिषबाजी करत छत्रपती शिवाजी महाराज यांची उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आरती करण्यात आली। तसेच यावेळी शिवभक्तांनी डीजेच्या तालावर ठेका धरत एकमेकांना शिवजन्मोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या।
यावेळी शिवजन्म महोत्सव समिती अध्यक्ष धनंजय लोखंडे, कार्याध्यक्ष राजेंद्र बोराडे, उपाध्यक्ष सचिन देसले, मयूर आडाव, सरचिटणीस प्रवीण पवार, खजिनदार चंद्रकांत चव्हाणके, चिटणीस मनोज लोळगे, सागर वारुंगसे, अनिकेत आरोटे, यश शिंदे, गोरख चकोर, शुभम आडाव, आशुतोष आरोटे, ऍडव्होकेट मोहन निसाळ, जगदीश गोडसे, शरद मोरे, सुनील बोराडे, दिनकर आडाव, प्रशांत दिवे, रंजना बोराडे, मंगल आडाव, सचिन आंडगे, कुलदीप आडाव, राजेश आडाव, योगेश निसाळ, सागर भुजने, शिवा ताकाटे, बाबूराव आडाव, प्रकाश आरोटे, शिवा गाडे आदींसह शिवजन्मोत्सव समिती पदाधिकारी, विविध क्षेत्रातील मान्यवर शिवभक्त तसेच परिसरातील नागरिक महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. एनसी न्यूज साठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक रोड.